नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। दैनिक कोकण सातच्या दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन। विशाल परब्यांचा ठाकरे शिवसेनेला धक्का आणि मैत्रीपूर्ण लढणार महेश सारंगांचं विधान। आता पाहूया सविस्तर बातम्या। भाजपात कलंबित सरपंच उपसरपंच यांच्यासह सदस्यांनी प्रवेश केला। ठाकरे शिवसेनेला हा मोठा धक्का मानला जातो आहे। या पार्श्वभूमीवर जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी काय म्हणाले पाहूया। आज या ठिकाणी सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य यांनी पक्षात प्रवेश केलाय। आज त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळी मंडळी इथे एकत्र आलो। या जिल्ह्यामध्ये आदरणीय नारायणराव राणे साहेब असतील, आदरणीय चव्हाण साहेब असतील, आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब असतील, यांच्या माध्यमातून जी विकास कामं होत आहेत, आताच जो शेतकऱ्यांनी इथे स्वतःहून उभं राहून जो आभार व्यक्त केले की आज पालकमंत्री महोदयांनी सातत्याने जवळजवळ 5 वेळा त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये बैठका घेतल्या, इथे जिल्हा स्तरावर बैठका घेतल्या, संबंधित पीक विमा कंपनीवर काही कारवाई करण्याची भूमिका घेतली आणि त्या माध्यमातून आज पीक विमा कंपनीला दिवाळीच्या आदल्या दिवशी सगळ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विम्याची रक्कम जमा करणं भाग पडलं। त्याचं कारणच असं आहे की या नेतृत्वाने या जिल्ह्यातल्या जनतेच्या सेवेसाठी स्वतःला वाहून घेतलेलं आहे। आम्ही सगळे कार्यकर्ते त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि म्हणून आज जनतेलाही असं वाटतं की आपण भारतीय जनता पार्टी बरोबर राहिलं पाहिजे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना तिथल्या नेतृत्वाला आशीर्वाद दिला पाहिजे आणि म्हणून आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे पक्ष प्रवेश होत आहे। खरं म्हणजे जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, त्या मित्रपक्षांबरोबर मैत्रीपूर्ण लढण्याची भूमिका या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने घेतलेली आहे आणि म्हणून आज या सगळ्याच्या माध्यमातून इथल्या कार्यकर्त्याला निवडणुकीला सामोरं जाण्याची संधी मिळावी, इथल्या मतदाराला भारतीय जनता पार्टीला मतदान करण्याची संधी मिळावी, या दृष्टिकोनातून घेतलेला हा निर्णय आहे। म्हणून आम्हाला खात्री आहे की सुरुवात खूप चांगली या निवडणुकीच्या आपल्याला या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून येणारे जे काही निकाल असतील ते निकाल 100% भारतीय जनता पार्टीच्याच बाजूने आपल्याला पाहायला मिळते। कलंबित येथून आम्ही सुरुवात केली आहे। भाजप पक्ष तळकोकणात इतिहास घडवेल असा विश्वास युवा नेते विशाल परब यांनी व्यक्त केलाय, पाहूया। या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा विजय हा आज कलंबित गावाकडनं सुरुवात झालेला आहे आणि याची सुरुवात मुहूर्तमेळ दिवाळीच्या आदल्या पूर्व संध्येला आमच्या या ठिकाणचे आमचे नेते सन्माननीय महेशजी सारंग साहेब असतील, आमच्या जिल्हा बँकेचे सन्माननीय दळवी साहेब असतील, या सर्वांनी हा धक्का दिलेला आहे। ही सुरुवात आहे भारतीय जनता पार्टीची पक्षप्रवेशाची। अनेक पक्षातनं लोक आमच्या या पक्षामध्ये यायची सुरुवात नक्कीच मोठ्या प्रमाणावर होईल आणि विशेष म्हणजे सन्माननीय दळवी साहेब बोलले की आमच्या वरिष्ठ सर्व नेत्यांनी महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील किंवा आमच्या या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब असतील, यांची विकास करण्याची जी भूमिका आहे, या गोष्टीमुळे या गावचे सरपंच उपसरपंच मला असं वाटतंय की संपूर्ण 164 गाव आहेत, 164 पैकीच 164 गाव हे भारतीय जनता पक्षाच्याच बाजून असणार आणि तळ कोकणामध्ये नवा इतिहास घडवण्याचं कार्य आमच्यासारखे कार्यकर्ते करतील। मैत्रीपूर्ण लढावं ही कार्यकर्त्यांची भावना आहे। वरिष्ठांकडे आम्ही ते पोहोचवलंय असं मत भाजप सरचिटणीस महेश सारंग यांनी व्यक्त केलंय। आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण ह्या विधानसभेमध्ये जी कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपण मैत्रीपूर्ण लढत लढावी, तसंच आपण आमचं सगळं मत हे कार्यकर्त्यांचं आम्ही वरिष्ठ आपल्या सर्व नेतृत्वांना सांगितलेलं आहे आणि सर्व नेतृत्वांना सांगून आजपासून आपण जे पक्षप्रवेश सुरू केलेले आहे, नुसता रुबाटा नाही किंवा अन्य आता जे पक्ष आहेत त्या सर्व पक्षाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे भारतीय जनता पार्टीकडे येण्यासाठी उत्सुक झालेले आहेत। त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेल की हा मतदारसंघ पूर्ण भारतीय जनता पार्टी होईल, कारण आज आपल्या ह्या सावंतवाडी तालुक्यामध्ये 63 ग्रामपंचायती आहेत। त्या 63 ग्रामपंचायतीमध्ये जवळपास 47 ग्रामपंचायत हे भारतीय जनता पार्टीचे सरपंच उपसरपंच आहेत। त्याचबरोबर आता उर्वरित राहिलेले सर्व सरपंच असतील, इकडचे उपसरपंच असतील किंवा इकडचे ते आजी माझी सर्व पदाधिकारी ते भारतीय जनता पार्टीमध्ये जुळलेले दिसेल। म्हणूनच मी सांगतो की आपला ह्या विधानसभेमध्ये 17 ते 17 जिल्हा परिषद येतील। आपल्या दोन्ही ह्या विधानसभेमधील जे नगर परिषद आहेत त्या नगर परिषदेमध्ये पण नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टी एकतर्फी निवडून येईल।
भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या संयमी नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि खासदार नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते विशाल परब यांच्या अथक प्रयत्नातून सावंतवाडी तालुक्यातील कलंबिस्त गावातील माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने भाजपमध्ये प्रवेश केला. कलंबिस्त गावातील सरपंच सपना सावंत, उपसरपंच सुरेश पास्ते, ग्रामपंचायत सदस्य रिया राजेश सावंत आणि मेधा तावडे यांचा भाजपात स्वागत करण्यात आलं. त्यांच्यासोबत शिवसेना पक्षाचे अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनीही भाजपामध्ये प्रवेश करून पक्षाची ताकद वाढवली आहे. या पक्षप्रवेशाला भाजपचे नेते जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, जिल्हा सरचिटणीस महेश सारंग, सावंतवाडी मंडल अध्यक्ष सुधीर आडिवरेकर, जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य पंढरीभाई राऊळ, आंबोली मंडळ उपाध्यक्ष किरण सावंत, युवा मोर्चा आंबोलीचे निलेश पास्ते, स्वप्नील राऊळ, पुंडलिक कदम आणि सोशल मीडिया प्रमुख केतन आसगावकर उपस्थित होते. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा विजय हा आज कलंबिस्त गावाकडनं सुरुवात झालेला आहे. त्याची सुरुवात मुहूर्तमेळ दिवाळीच्या आदल्या पूर्वसंध्येला आमच्या या ठिकाणचे आमचे नेते सन्माननीय महेश सारंग साहेब असतील, आमच्या जिल्हा बँकेचे सन्माननीय दळवी साहेब असतील, या सर्वांनी हा धक्का दिलेला आहे. ही सुरुवात आहे भारतीय जनता पार्टीची पक्षप्रवेशाची. अनेक पक्षातनं लोक आमच्या या पक्षामध्ये यायची सुरुवात नक्कीच मोठ्या प्रमाणावर होईल. आणि विशेष म्हणजे सन्माननीय दळवी साहेब बोलले की आमच्या वरिष्ठ सर्व नेत्यांनी, महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील किंवा आमच्या या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब असतील, यांची विकास करण्याची जी भूमिका आहे, या गोष्टीमुळे या गावचे सरपंच, उपसरपंच, मला असं वाटतंय की संपूर्ण 164 गाव आहेत, 164 पैकीच 164 गाव हे भारतीय जनता पक्षाच्या बाजून असणार आणि तळ कोकणामध्ये नवा इतिहास घडवण्याचं कार्य आमच्यासारखे कार्यकर्ते करतात. आज या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी पक्षात प्रवेश केलाय. आज त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळी मंडळी इथे एकत्र आलो. या जिल्ह्यामध्ये आदरणीय नारायणराव राणे साहेब असतील, आदरणीय चव्हाण साहेब असतील, आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब असतील, यांच्या माध्यमातून जी विकास कामं होत आहेत, आताच जो शेतकऱ्यांनी इथे स्वतःहून उभं राहून जो आभार व्यक्त केले, आज पालकमंत्री महोदयांनी सातत्याने जवळजवळ 5 वेळा त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये बैठका घेतल्या, इथे जिल्हा स्तरावर बैठका घेतल्या, संबंधित पीक विमा कंपनीवर काही कारवाई करण्याची भूमिका घेतली आणि त्या माध्यमातून आज पीक विमा कंपनीला दिवाळीच्या आदल्या दिवशी सगळ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विम्याची रक्कम जमा करणं भाग पडलं. त्याचं कारणच असं आहे की या नेतृत्वाने या जिल्ह्यातल्या जनतेच्या सेवेसाठी स्वतःला वाहून घेतलेलं आहे. आम्ही सगळे कार्यकर्ते त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि म्हणून आज जनतेलाही असं वाटतं की आपण भारतीय जनता पार्टी बरोबर राहिलं पाहिजे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, तिथल्या नेतृत्वाला आशीर्वाद दिला पाहिजे आणि म्हणून आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे पक्ष प्रवेश होत आहे. वैभववाडीतील खांबा इथं गायवासरू गोशाळा आहे. इथं येणाऱ्या गायींची संख्या मोठी असून नवीन शेडचं काम सुरू आहे. यासाठी सढळ हस्ते मदत करण्याचं आवाहन गोसेवकांमार्फत करण्यात आलंय. नमस्कार, मी गोसेवक गायवासरू गोशाळा खांबाळे वैभववाडी प्रफुल्ल पवार. माझे सहकारी निलय शेरे सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण या ठिकाणी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून समाजातील जे गोप्रेमी आहेत त्या गोप्रेमींना काही आव्हान देत आहे. त्या आव्हानाचं स्वरूप असं की या ठिकाणी जे आपण कार्य करतोय, जी गुरं कत्तलखान्यामध्ये जातात, जे गोवंश वेळोवेळी दिवसेंदिवस कत्तलखान्यामध्ये जायचं प्रमाण वाढलेलं आहे, जे बेवारस रस्त्यावर फिरतात आहेत किंवा ॲक्सिडेंटल जे होतात आणि जखमी होतात रस्त्यावरती, अशी जी गुरं आहेत त्या गुरांचं आपण या गोशाळेमध्ये गायवासरू गोशाळा खांबाळे या ठिकाणी पालनपोषण करत आहे. तर आता आपल्या पुढे एक महत्त्वाचा मोठा
प्रश्न असा उपस्थित झालेला आहे। या ठिकाणी आपले जी 2 शेड आहेत, एक ह्या ठिकाणी आणि एक ह्या ठिकाणी एक शेड आहे। ह्या दोन्ही शेडमध्ये गुरांची संख्या ही पूर्णपणे फुल झालेली असल्यामुळे जवळजवळ 150च्या वर गुरांची संख्या, गोवंशाची संख्या गेल्यामुळे आपल्याला जे आपलं हे कार्य आहे, कत्तलखान्यात जाणाऱ्या गुरांना पालन पोषण आणि त्यांना आसरा देण्याचं कार्य, त्यानंतर पुन्हा जी गुरं ॲक्सिडेंटल होतात या ॲक्सिडेंटल गुरांना, तसंच आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्या लोकांची गुरं ज्यांना कोणाला गुरं सांभाळायला जमत नाही, ज्यांची आता मुलं मुंबईला कामाला गेले, कोण असतील काय असतील, असे जे वयस्कर माणसं आहेत त्या लोकांची सुद्धा वेळोवेळी आपल्याला गाय वासरू गोशाळेला कॉल येत असतात। मग आपल्याला त्यांची पण गुरं आपल्याकडे घेता येत नाही आणि नंतर कालांतराने ती गुरंही कत्तलखान्यालाच जातात असं आहे। तर ते जर आपल्याला रोखायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी एक आपण नवीन 6000 स्क्वेअर फीटची शेड तयार करायला घेतली आहे। सिंधुदुर्गातले जे व्यापारी वर्ग आहे, काही व्यापारी वर्गांनी पुढाकार घेऊन या कार्याला सुरुवात केलेली आहे, ते आपापल्या परीने निधी जमा करतात। तर माझं सिंधुदुर्गातील सर्व गोप्रेमींना, नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना असं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक आव्हान आहे की प्रत्येकाने फुल न फुलाची पाकळी एक गोशाळेच्या शेडसाठी, जेणेकरून आपलं जे काम आहे ते निरंतरपणे गोसेवेचं काम आहे, निरंतरपणे कार्य सुरू राहावं। याच्यासाठी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून अशी विनंती आहे की सर्वांनी पुढे येऊन सडळ असते थोडीशी मदत करावी, अशी माझी विनंती आहे। आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज रोजी 17/10/2025 पर्यंत अजूनपर्यंत आपल्याला कोणत्याही प्रकारच्या शासनाकडून आर्थिक निधी अनुदान स्वरूपात प्राप्त झालेला नाहीये। तर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून शासनाला सुद्धा आमचं एकच म्हणणं आहे की काहीतरी करून आपल्या गाय वासरू गोशाळेला आर्थिक निधी हा प्राप्त करून द्यावा। यासाठी जिल्ह्यातील आपले पालकमंत्री साहेब आहेत, त्या पालकमंत्री साहेबांना सुद्धा माझं निवेदन आहे चॅनलच्या माध्यमातून, तर त्यांनी थोडंसं लक्ष घालून ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं। धन्यवाद। जय गोमाता, जय गोपाल। अखेर दैनिक कोकणसादच्या दिवाळी अंकाची प्रतीक्षा संपली आहे। मान्यवरांच्या हस्ते या दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन झालं। कोकणचा राखणदार या संकल्पनेवर आधारित यंदाचा दिवाळी अंक आहे, त्यामुळे हा दिवाळी अंक वाचकांच्या मनाचा ठाव घेणारा ठरणार आहे। दिवाळी म्हणजे दिव्यांची आरास, खमंग फराळ आणि सोबतीला दिवाळी अंक हा हवाच। यंदाही दैनिक कोकणसादनं आपली दिवाळी अंकाची परंपरा जोपासली आहे। या वर्षीची संकल्पना आहे कोकणचा राखणदार। या अद्भुत शक्तीची माहिती आणि महती सांगण्याचा प्रयत्न आम्ही यातून केलाय। तसेच विविध साहित्याची मेजवानीचा आस्वादही आपल्याला यातून घेता येईल। दिवाळीच्या औचित्यानं मान्यवरांच्या उपस्थितीत सावंतवाडीतील प्रधान कार्यालयात या दिवाळी अंकाचं प्रकाशन करण्यात आलं। सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं। दैनिक कोकणसाद लाईव्हचे संपादक संदीप देसाई यांनी प्रास्ताविकातून दिवाळी अंकाच्या संकल्पनेचा उद्देश विशद केला। या वर्षीची थीम आहे, गेल्या वर्षी एक दशावतार या कॉन्सेप्टवर आम्ही काम केलं होतं आणि यावर्षी राखणदार या एका कॉन्सेप्टवर काम केलं। मग अशी चर्चा करत असताना बरीच त्याच्यावर चर्चा झाली, कारण राखणदार जरी दृष्टिक्षेपात कुठे मूर्ती त्याची नसली तरी प्रत्येकाच्या मनात एक ती अदृश्य शक्ती जी आहे, राखण प्रत्येकाच्या करण्यासाठी आपण ज्यावेळी संकटात असतो, कुठेतरी असतो, त्यावेळी धावा करतो आणि अशा शक्तीचा जो कोकणमध्ये एक वेगळा सांस्कृतिक आहे, वारसा आहे, तो आम्ही आमच्या सगळ्या टीमने प्रत्येकाकडे पोहोचून मांडण्याचा प्रयत्न या दिवाळी अंकात केलेला आहे। खरं तर दिवाळी अंकात साहित्यिक आणि विचारांची मेजवानी होते, पण आम्ही ते सगळं सांभाळून सुद्धा एका राज्य लेवलच्या दैनिकाला ज्या पद्धतीने एक परंपरा आहे, अशीच परंपरा आणि तितकाच दर्जेदार अंक या माध्यमातून यावर्षी देण्याचा प्रयत्न केलेला आहे। त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दैनिक कोकणसादच्या दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन पार पडलं। यावेळी श्री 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 108 महंत मठाधीश गावडे काका महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती। त्यांच्यासोबत सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले, मुख्यमंत्र्यांचे माजी जनसंपर्क अधिकारी सतीश पाटणकर, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, ज्येष्ठ पत्रकार गजानन नाईक, ज्येष्ठ साहित्यिक दीपक पटेकर उपस्थित होते। उपस्थित मान्यवरांनी दैनिक कोकणसादच्या दिवाळी अंकाचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या। कोकणसादचा हा अंक हातात घेतल्यावर ज्याचं वजन जास्त आहे त्याचं नक्कीच साहित्य क्षेत्रात किंवा वाचकांमध्ये सुद्धा वजन वाढेल अशा दर्जाचा हा अंक आज हातात मिळालाय। मुखपृष्ठ अतिशय सुंदर आणि एक पूर्वीपासूनची जी कोकणातली एक गूढ कथा म्हटला जातं किंवा कोकणातली देवस्थानं म्हटली जातात, कोकणातले जे राखणदार किंवा आपण ज्यांना
देवचार असा एक समज केला जातोय आणि त्या देवचार किंवा तो राखणदार ह्याची एक उत्तम इथे मांडणी केलेली आहे कोकण सातकडून. अशीच यापुढे चांगले चांगले अंक येऊ दे, चांगलं चांगलं साहित्य येऊ दे आणि वाचकांची जी साहित्य वाचनाची भूक आहे ती तृप्त करू दे. एवढंच बोलून थांबतो. राखणदार ही जी एक संज्ञा आहे ती आता मला वाटतं पुढच्या पिढीला या अंकातून याची माहिती मिळेल. कारण मला मी मगाशी बोललो की राखणदारांचा हे अनुभव मी घेतलाय स्वतः. आता नवीन पिढीला वाटणार नाही राखणदार म्हणजे काय किंवा देव आहे का, देव दिसतो कुठे, असे अनेक प्रश्न निर्माण होतात डिजिटल याच्यामध्ये. परंतु मगाशी मी आणखी एक काही लोक अंधश्रद्धा म्हणतील, परंतु देव दिसत नाही पण देव आहे हे कोण अमान्य करत नाही. नेहमीप्रमाणे कोकण सातच्या टीमने यावर्षी रोजचा खरं दैनिकाचा रोजचा व्याप असतो तो व्याप सांभाळून हे विशेष अंक किंवा दिवाळी अंक आपण काढत असतो आणि खूप कष्ट घेतलेत. मी त्या टीमला, संदीपला आणि त्याच्या सर्व टीमला शुभेच्छा देतो. हा अंक उत्तम आणि दर्जेदार झालेला आहे आणि मागच्या वर्षी जसं दशावतार विषय घेतला होता आणि यावर्षी जसं राखणदार घेतलेला आहे, हा नक्कीच चांगले विषय आहेत. इतर विषय घेण्यापेक्षा इथली संस्कृती जी आहे, परंपरा आहे किंवा रूढी आहेत, ह्या लोकांपर्यंत येणं तेवढंच गरजेचं आहे. कारण मी मराठवाड्यासारख्या भागातून आलेलो आहे, पण आता मला हा अंक वाचल्यावर नक्कीच कळेल की राखणदार म्हणजे काय आहे. जेव्हा हा अंक बाहेरचे लोक वाचतील, कोकण सोडून इतर ठिकाणी वाचतील, तेव्हा नक्कीच त्यांना राखणदार म्हणजे काय किंवा ह्याच्यात जे काही वेगवेगळे आर्टिकल्स दिलेले आहेत त्याचं नक्कीच सगळ्यांना ज्ञान होणार आहे. मी त्या टीमचं कौतुक करतो कारण कोकणचा एक ज्वलंत असा विषय आपण या ठिकाणी निवडला आणि त्यासाठी आपण हा दिवाळी अंक लोकांसमोर ठेवला. त्याबद्दल मी कोकण सातच्या टीमचं मनापासून कौतुक करतो आणि स्वागतही करतो. राखणदार विषय घेऊन आपण जे काम केलं आहे, एक दर्जेदार अंक आपण केलेला आहे. मी मुंबई पुण्यातले अंक बघितले आहे, मंत्रालयात काम करत असताना अनेक अंक चाललेले आहेत. त्या दर्जाचा, त्या तोडीचा अंक आपण अगदी लोकमतचा जो अंक घेतला की पुढारीचा अंक घेतला तर त्या तोडीचा अंक आपण या ठिकाणी प्रकाशित करत आहात. हा अंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावा आणि तो लोकांनी विकत घ्यावा अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. आज आपण एक सुंदर अंक काढलेला आहे आणि तो राखणदारचा विषय. आताच्या पिढीला चित्रपटच्या माध्यमातून ते जरासं जास्त कळलंय आणि ते सगळीकडे पोचलेलं आहे. पण आपण हे अंकमध्ये त्याचे विषय केलेले आहे आणि हा कोकण पट्ट्यावर म्हणजे इथं राखणदारचं कसं आहे आणि इथल्या पुढच्या युवा पिढीला कसं समजेल ते आपण लेखन केलेलं आहे आणि मला वाटतं एक चांगला विषय आहे. आणि दरवेळी मी बघतो की आपण एक वेगळे वेगळे विषय आणत राहतात समोर आणि आपली युवा पिढीला जास्तीत जास्त माहिती देतात. कशाला आपले ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना सगळ्यांना माहीतच असते विषय, पण त्यांचे विषय कुठेतरी युवा पिढीला पोचायला पाहिजे. ते आपण एक चांगल्या पद्धतीने करतात. आपले देवस्थान किती सुंदर आहे, त्या किती परंपरा आहे त्या विषयावर, तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचायला पाहिजे. तर आपण आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला खात्री आहे की 100% आपण त्या पद्धतीने करणारच. कोकण सातच्या माध्यमातून जो आज अंक प्रकाशित केलेला आहे राखणदार म्हणून, तो अंक नुसतं पान फिरवलं तर तुमच्या मनामध्ये अशी उत्सुकता निर्माण होईल की नाही मला हा अंक पूर्ण वाचलाच पाहिजे. आणि याच्यामध्ये असलेला जो अभ्यास आहे आणि हा अभ्यास आपल्याला तो आत्मसात व्हावा आणि याच अभ्यासातनं आपण आपली संस्कृती, आपल्याला आईवडिलांनी दिलेले संस्कार, आपले जे कोकणातील असलेले आध्यात्मिक पर्यटन स्थळं, त्याचप्रमाणे कोकणात असलेले राखणदार याचं आपल्याला येणाऱ्या तरुण पिढीला ही ओळख व्हावी आणि या गोष्टीची ओळख झाल्यानंतर कोकणामध्ये ज्या ज्या ठिकाणी नेतील अशा ठिकाणी राखणदार आहे की निसर्गाचं सौंदर्य बघायला मिळणार आणि हे सौंदर्य तुमच्यापर्यंत पोहोचावं, लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून कोकण सातच्या टीमने अतोनात मेहनत घेतलेली आहे. का तर ही कल्पकता, ही विचाराचे मंथन तुमच्यापर्यंत आणण्याचं काम ह्या कोकण सात टीमने केलेलं आहे. खरोखरच आजची टीम हे काम करते हे जेव्हा तो राखणदार ह्या दैनिकाचं हे अंकाचं जेव्हा प्रकाशन करत असताना एक मनामध्ये भाव निर्माण होईल की ही कोकण सात ही टीम नव्या पिढीला नवं काहीतरी देते
हाच ह्या टीमचं मोठेपणाने, याच टीमची जी मेहनत आहे, परिश्रम आहे आणि नवीन काहीतरी देवा, ही शोधकता ही ह्या टीम मध्ये चांगल्या प्रकारे, ही टीमची संघटितपणा आहे आणि ही टीमची एकत्रित काम करण्याची जी पद्धत आहे ही खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. आज कोकण 7 हे चॅनल प्रगतीकडे नेण्यासाठी सर्व टीमने चांगल्या प्रकारे प्रयत्न केलेले आहे. हा राखणदार, मी म्हणेल प्रत्येकाने हा राखणदार अंक घ्या. जर एक जरी पान तुम्ही तिथलं परतलं तर पुढचे पान वाचण्याची उत्सुकता निर्माण होईल आणि पुढे वाचलंच पाहिजे ही तुमची इच्छा निर्माण होणार. म्हणून आज ह्या उपक्रमामध्ये जसं दशावतार गेलं तसं आता राखणदार आलाय. मग हा राखणदार नक्कीच आपल्या सिंधुदुर्गात नाही, सिंधुदुर्गाच्या बाहेर प्रत्येक जण हे म्हणेल की मला राखणदार हे पुस्तक वाचलंच पाहिजे. म्हणजे त्यातली जी मांडणी आहे ही मांडणी अतिशय उत्तम आहे आणि मांडणी मांडत असताना त्या अंकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे राखणदाराचे पैलू त्या अंकात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हेच पैलू आणि हीच शिकवण आपण आत्मसात करूया आणि कोकण 7 ह्या दिवाळी अंकाचं आपण सगळ्यांनी मनोरंजक म्हणून आणि एक ज्ञान म्हणून चांगल्या प्रकारे तुम्ही वाचन करा. नक्की प्रत्येकाने तो अंक आपल्या घरात साठवणं म्हणून ठेवा, कारण कधी नाही कधी तो अंक बघितल्यानंतर तुमच्या मनात एकच इच्छा आहे, आईजी आजोबा पंजोबा खापरबा अरे राखण देत होते. कमीत कमी तुमच्या डोक्यात ते तरी येईल की मला माझ्या गावी जाऊन राखण द्यायला पाहिजे. हा या मागचा मूळ उद्देश कोकण 7 टीमचा आहे आणि खरोखरच ह्या कोकण 7 टीमने उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. अगदी चांगल्या प्रकारे मेहनत घेतलेली आहे. ह्या टीमला दिवाळी निमित्त कोटी कोटी शुभेच्छा. दरम्यान दैनिक कोकण 7चे मुख्य उपसंपादक स्वप्नील परब आणि डीटीपी ऑपरेटर अविनाश पांदेकर यांचा संपादन आणि मांडणीसाठी विशेष सन्मान करण्यात आला. मार्केटिंग हेड समीर सावंत यांनी आभार मानले. यावेळी टीम कोकण 7 उपस्थित होती. आम्ही सावंतवाडीकर मित्रमंडळ आयोजित नरकासूर स्पर्धा 2025 मोठ्या उत्साहात पार पडली. खुला गट आणि बालगट या दोन्ही गटात शेकडो स्पर्धक सहभागी झाले होते. सावंतवाडीतील शिवरामराजे भोसले पुतळा ते सारस्वत बँकेपर्यंतच्या मार्गावर मोठ्या उत्साहात सुरू असलेल्या स्पर्धेला युवा नेते विशाल परब यांनी सपत्नीक भेट दिली. वेदिका परब आणि विशाल परब यांनी सहभागी स्पर्धकांच्या वेशभूषा आणि कलेचं कौतुक केलं. काही दिवसापूर्वी या सर्व तरुणांनी म्हटलं की आम्हाला हा कार्यक्रम आयोजित करायचा आहे. मी त्यांना म्हटलं तुम्ही सुधीर भाऊ एकत्र बसा आणि सावंतवाडीकरांना एक आगळा वेगळा कार्यक्रम तुम्ही दाखवा आणि हा कार्यक्रम खूप सुंदर प्रकारे म्हणजे हा गोव्यामध्ये होणारा कार्यक्रम आज आपण सावंतवाडीकरांना दाखवल्याबद्दल पुन्हा एकदा या संपूर्ण टीमला आपण जोरदार टाळ्या देऊया. की सावंतवाडीमध्ये असंख्य कार्यक्रम आमचे होत असतात आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही पुढे सुद्धा आपण सर्वांनी हाक द्या. आम्ही कोणताही तुमचा कार्यक्रम असू दे, आम्ही हितेनबाई तुमच्या कार्यक्रमाला नक्की येऊ. तुमच्यासाठी आम्ही पाहिजे ते आम्ही करू. त्यामुळे सर्व तरुणांना ताकद द्यायचं कार्य माझ्यासारखा एक युवक करत आहे. येणाऱ्या 23 तारीखला संध्याकाळी असाच एक खूप सुंदर आणि आपल्या सावंतवाडीकरांना आवडेल असा पंढरपूरचा वारकरी असणारा एक कार्यक्रम अभंग भजन. हे अभंग भजन 23 तारीखला रात्री आहे आणि त्याचा आस्वाद आपल्या सर्व सावंतवाडीकरांनी घ्यावा ही मी विनंती करतोय. आणि संपूर्ण स्पर्धेला आणि आलेल्या स्पर्धकांना मी धन्यवाद देतो. या स्पर्धेमध्ये असंख्य ठिकाणावरनं असंख्य तरुण मुलं आलेली आहेत. काही जणांना वाटत असेल की माझा 1 नंबर येईल, काही जणांना वाटत असेल माझा 2 नंबर येईल, काही जणांना 3 नंबर वाटेल. परंतु केव्हा केव्हा काय होतं की कुठलाच नंबर येत नाही आणि स्पर्धक नाराज होतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला सर्वांना एकच विनंती करतोय की अशा स्पर्धेमध्ये एकच घोडमुख चूक होते की या ठिकाणी एखादा स्पर्धकाचा नंबर नाही आला तर तो आक्रमक होतो किंवा रागावतो. तर माझी हात जोडून सर्वांना विनंती आहे की हा कार्यक्रम म्हणजे स्पर्धा म्हणजे ही जीवनातली शेवटची स्पर्धा नाही आहे. या स्पर्धेमध्ये आपण सर्वजण उतरलात हेच तुमचा विजयी आहे. आणि पुन्हा एकदा या स्पर्धकांसाठी जोरदार टाळ्या देऊया. ही स्पर्धा पाहण्यासाठी सावंतवाडीकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्न उर्फ बाळू देसाई, सावंतवाडी मंडल अध्यक्ष सुधीर आडेवरेकर, सुहास गवंडळकर, तालुका अध्यक्ष बाळू देसाई, अजय गोंदावळे, मोहिनी मडगावकर, दीपाली भालेकर, दिलीप भालेकर, सोशल मीडिया प्रमुख केतन आसगावकर उपस्थित होते.
कोकणवासियांच्या संकल्पनांना, सृजनशीलतेला, नवनिर्मितीला, नवकौशल्याला वाव देण्यासाठी मेक इन कोकण अंतर्गत भाजप आयोजित भव्य उद्योग, व्यवसाय, रोजगार महोत्सव 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. मेक इन कोकणची उत्पादनं ही जगात स्वतंत्र ओळख निर्माण करणार असा विश्वास युवा नेते विशाल परब यांनी व्यक्त केलाय. भाजपचे युवा नेते विशाल परब यांच्या माध्यमातून आत्मनिर्भर कोकण या अभियानाअंतर्गत मेक इन कोकणला चालना देण्यासाठी भव्य उद्योग, व्यवसाय, रोजगार महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनाला युवा नेते विशाल परब, वेदिका विशाल परब यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी सहभागी स्टॉल धारकांशी संवाद साधला. महिला मंडळ, महिला बचत गट ते सर्व क्षेत्रातील उद्योजकांची उत्पादनं, स्थानिक उद्योजकांशी परब दाम्पत्यानं चर्चा केली. वेद अर्थसहाय्य, उत्पादनाला प्रोत्साहन आणि उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देणारी एक स्थानिक व्यवस्था असली पाहिजे अशी मागणी यावेळी उद्योजकांनी केली. हा उद्योजक महोत्सव पुढील वर्षी मोठ्या प्रमाणात आयोजित करून मेक इन कोकण उत्पादनांना जागतिक स्तरावर ओळख निर्माण करून देण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करण्याचा निर्धार परब यांनी केला. यावेळी सावंतवाडी मंडल अध्यक्ष सुधीर आडिवरेकर, जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्न उर्फ बाळू देसाई, सुहास गवंडळकर, तालुका अध्यक्ष बाळू देसाई, अजय गोंदावळे, मोहिनी मडगावकर, दिलीप भालेकर, दीपाली भालेकर, ॲडव्होकेट संजू शिरोडकर, सोशल मीडिया प्रमुख केतन आसगावकर उपस्थित होते. आम्ही सावंतवाडीकर मित्रमंडळ आयोजित नरकासूर स्पर्धा 2025 मोठ्या उत्साहात पार पडली. खुला गट आणि बालगट या दोन्ही गटात अनेक स्पर्धक सहभागी झाले होते. शेकडोंच्या संख्येनं नागरिक यावेळी उपस्थित होते. मोठ्या गटात चिताराळी बॉईज यांनी तर लहान गटातून युनिक बॉईज सालेवाडा यांनी प्रथम क्रमांकाचं विजेतेपद पटकावलं. ही स्पर्धा पार पडली. भाजप युवा नेते विशाल परब यांच्या उपस्थितीत स्पर्धेचा शुभारंभ झाला. लहान गटात प्रथम क्रमांक युनिक बॉईज सालेवाडा यांनी प्राप्त करत 10,000, द्वितीय बालगोपाळ माठेवाडा यांनी 7,000 तर तृतीय क्रमांक खासगीलवाडा बॉईज यांनी प्राप्त करत 5,000 रुपयांचं बक्षीस पटकावलं. मोठ्या गटात चिताराळी बॉईज यांनी प्रथम क्रमांक पटकावत 25,000चं बक्षीस जिंकलं. द्वितीय क्रमांक माठेवाडा बालगोपाळ मित्रमंडळ यांनी 15,000 तर दळवीवाडा युवक कला क्रीडा मंडळ माझगाव यांनी तृतीय क्रमांक पटकावत 10,000च्या बक्षिसाचा मान पटकावला. माठेवाडा मित्रमंडळ आणि झकास मित्रमंडळ वैश्यवाडा यांनी उत्तेजनार्थ पारितोषिके पटकावली. सावंतवाडीतील शिवरामराजे भोसले पुतळा ते सारस्वत बँकेपर्यंतच्या मार्गावर मोठ्या उत्साहात ही स्पर्धा पार पडली. यावेळी विशाल परब, वेदिका परब, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्न उर्फ बाळू देसाई, सावंतवाडी मंडळ अध्यक्ष सुधीर आडिवरेकर, सुहास गवंडळकर, तालुका अध्यक्ष बाळू देसाई, विनोद राऊळ, अजय गोंदावळे, मोहिनी मडगावकर, आनंद देवगी, दीपाली भालेकर, दिलीप भालेकर, विशाल सावंत, हितेन नाईक, केतन आसगावकर, अमित परब उपस्थित होते. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. दैनिक कोकण सातच्या दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन. विशाल परब यांचा ठाकरे शिवसेनेला धक्का आणि मैत्रीपूर्ण लढणार, महेश सारंगांचं विधान. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साद लाईव्ह. धन्यवाद.